आडवाटेवरचा हा रेंज ट्रेक किल्ले उलगडणारा आहेच, पण जगण्याबद्दलची फिलॉसॉफी सांगणाराही. कसा? चला सुरू करूया आपली भटकंती. अंकाई किल्ल्यावर मुक्काम केल्यावर आज बाकीचा किल्ला एक्सप्लोर करायला निघालोय. गुहेत लावलेला टेंट आवरला आणि किल्ला बघायला बाहेर पडलो. या गुहेला स्थानिक लोक सीतामाता गुंफा म्हणतात. थेट सीतेशी काहीही संबंध नसला तरी दंतकथा आणि आख्यायिकांचं पीक सगळ्याच डोंगरांवर भरपूर आहे. ही गुहा म्हणजे आत्ताची 2 किंवा 3 खोल्यांच्या फ्लॅटची रचना वाटली. एकाला एक जोडून कक्षांची रचना. इथे गुहेबाहेर आणि आत अशी 2 पाण्याची टाकी आहेत. या गुहेत लोक सध्या गुरं बांधतात, त्यामुळे ही गुहा राहण्यायोग्य नाही. अगस्त्य ऋषींच्या आश्रमाला बरेच साधू किल्ल्याला भेट द्यायला सुद्धा येतात. वाटेत असेच एक साधू बाबा भेटले. वेदांत वाक्योसो सदारमंतो भिक्षान मात्रेण चतुष्टिमंता अशोकवंता करुणैकवंता कोपीनवंता खलु भाग्यवंता. इसीलिए भगवान कृष्ण बोलते हैं गीता में अर्जुन को, हे अर्जुन, अगर मेरे को कलयुग में पूजना है ना, सूर्य के रूप में पूजना, क्योंकि ब्रह्मांड में मेरे पास कोई छू नहीं सकता, मैं कभी गंदगी नहीं होता, कुछ नहीं होता, मेरे पास कोई आ ही नहीं सकता. ये सत्य बात है. भगवान के हम मंदिर में जाते हैं, शरण पड़ते हैं तो भगवान को हर जगह हाथ लगाते हैं, तो हमारी दुख दूर नहीं होता. भगवान के पास जो जाएगा उसका दुख दूर होने चाहिए. इसीलिए भगवान बोलते हैं मैं वहाँ हूँ कलयुग में, तो नीचे से मेरे को जा, मेरे ध्यान कर, तो मैं तेरा बेड़ा पार कर दूंगा, तेरा दुख दूर कर दूंगा. जो भगवान की नित्य प्रति भजन करता है, भगवान की कहने अनुसार चलता है, वो साधु है. चाहे वो संसारी है, चाहे सन्यासी है, चाहे ब्रह्मचारी है, चाहे वानप्रस्थ है, कहीं भी हो, कोई भी हो, तो सच की जिंदगी में चलना वो साधू है. या साधू बाबांनी जीवनाचं सार इतकं छान उलगडायला सुरुवात केली की त्यांच्याबरोबर अधिक संवाद साधण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांचं अनोखं तत्वज्ञान तुम्हालाही ऐकायचंय? डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर नक्की जा. अगस्त्य ऋषींच्या वास्तव्याने अकोले तालुका पुनीत झाला असला तरी त्यांचा संबंध हा अंकाई किल्ल्याशी जोडला जातो. इथे अगस्त्य ऋषींची गुहा आहे. पुराणात अगस्त्य ऋषींना अनन्यसाधारण महत्व आहे. रामायणामध्ये प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासाच्या काळात नाशिक जवळ महर्षींच्या आश्रमात आले आणि त्यांना भेटले. त्यांनीच श्रीरामाला दक्षिणेत जाऊन रावणाचा अत्याचार दूर कर असं सुचवलं होतं, अशी एक कथा आहे. तसंच महाभारतात त्यांनी समुद्र प्राशन करून कालकेय दानवाचा वध केल्याची ही कथा आहे. अंकाई किल्ल्याच्या मध्यभागी असलेलं हे कातळात कोरलेलं काशी तलाव. इथे भाविक आंघोळ करून अगस्त्य ऋषींच्या आश्रमात जातात. काशी तलावाच्या मध्यभागी जी समाधी आहे ती अगस्त्य ऋषींची आहे असे इथले लोक मानतात. आश्रमापर्यंत किल्ल्यावर यायचा रस्ता, पायऱ्या भाविकांच्या सोयीसाठी विचार करून छान बांधल्या आहेत. किल्ल्याच्या मागच्या बाजूला फारसं कोणी फिरकत नाही. आले तरी सगळे आपल्यासारखेच, त्यामुळे हा रस्ता दगडधोंड्यांचा आहे. इथे निवडुंगाच्या झाडावर बरेच कपडे अडकवलेले आहेत. त्याचं कारण काही कळलं नाही. किल्ल्याच्या मागच्या बाजूला सुद्धा पाण्याची टाकी आहे. अचानक मला इथे एक मुंगूस दिसलं. इथे राहणं बहुधा त्याला सुरक्षित वाटत असावं. माणसं नाहीत, गर्दी नाही. अंकाई पठार लांब रुंद आहे आणि किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला आणखी एक मोठी वास्तू बघायला मिळते. कमानी आहेत, छत मात्र सगळीकडे नाही.
जिथे छत आहे तिथलं बांधकाम थोड्या वेगळ्या शैलीचं वाटलं. खोल्या खोल्यांचं बांधकाम आहे आणि मध्ये खूप मोठी रिकामी जागा. इथे मोठे बाबा पीराचा एक दर्गा आहे. या किल्ल्याने वेगवेगळा कालखंड अनुभवला. शासकही प्रत्येक वेळी वेगळे, बांधकामाच्या पद्धती आवडीनिवडी वेगवेगळ्या. या वेगळेपणाच्या खुणा किल्ल्यावर स्पष्टपणे दिसतात. किल्ल्याच्या माथ्यावरून संपूर्ण परिसर कसा दिसतो याची उत्सुकता आहे. चढण अवघड नाही. इतर किल्ल्यांवर वाटेत झाडं, गवत, रानझाडी असते. अंकाईवर या भागात निवडुंग मोठ्या प्रमाणावर आहे. माथ्यावर पोहोचलो. आजूबाजूचा परिसर सुंदर दिसतोय. वाराही तितकाच. आपल्या बऱ्याच किल्ल्यांवर भगवा फडकवलेला आहे. इथेही आहे, पण सततच्या वाऱ्यामुळे खूपच जीर्ण झालाय. किल्ल्यांच्या ट्रेकच्या वेळी मी नेहमी एखादा भगवा माझ्यासोबत ठेवतो आणि एखादा असा जीर्णावस्थेत दिसला की बदलतो. ज्या निशाणाखाली आपण सगळे एकत्र आलो ते निशाण नेहमीच अभिमानाने फडकत राहिलं पाहिजे, ही त्यामागची भावना. आपण आलो आहोत अंकाई किल्ल्याच्या माथ्यावरती. सातमाळा पर्वत रांगेतली ही दुर्गजोडी म्हणजे सुरत खडकी महामार्गावरील व्यापाऱ्यांना संरक्षण आणि निवारा देणारी. वाहनांची वर्दळ, रेल्वेची ये-जा आजही हा मार्ग किती महत्वाचा आहे याची साक्ष देतात. वातावरण मोकळं होतं. माथ्यावरून हडवीची शेंडी, कात्रा, गोरखगड स्पष्ट दिसत होते आणि खुणावतही होते. मी म्हटलं तसं खरं तर हे किल्ले एका दिवसात बघून होतात, पण रेंज ट्रेक म्हटला की त्या त्या किल्ल्यावर रमणं ओघाने आलंच. आज सगळा अंकाई मला जसा हवा होता तसा छान मनसोक्त बघून झालाय. मुक्काम केला ते बरंच झालं. आता त्याच्या जोडीदाराकडे जाऊया. अंकाई टंकाई किल्ले जोडणाऱ्या खिंडीला छान तटबंदी आहे, त्यामुळे सुरक्षितता आणखी वाढते. दुर्गजोडीतला दुसरा किल्ला टंकाई. इथे अंकाई इतकी गजबज नाही. इथे फक्त ट्रेकर्स प्रामुख्याने भेट द्यायला येतात. दुर्गांची जोडी असल्याने दोघांचाही इतिहास सारखा आहे. स्थापत्य रचनेची एक कमाल गोष्ट इथे बघायला मिळाली. टंकाई किल्ल्यावर पाण्याची टाकी बरीच आहेत. या टाक्याला पाणी आणण्यासाठी वरपासून कातळामध्ये पन्हाळी खोदलेली आहेत, जी इथे स्पष्टपणे दिसत आहेत. वॉटर हार्वेस्टिंगचं मूळ किती मागे जातं याचा हा उत्कृष्ट नमुना म्हणावा लागेल. टंकाईवर चाललोय आणि मागे पाठीराखा म्हणून पाय घट्ट रोवून उभा अंकाई.
टंकाईच्या पायऱ्या ह्या यादव काळात कोरल्या गेल्या असाव्या असा अंदाज आहे. जिथे कातळ कोरणं शक्य नाही तिथे पायऱ्या बांधून काढलेल्या आहेत. कातळात आकार दिलेल्या पायऱ्या चढत आपण टंकाईवर पोहोचतो. लांबून बघितलं तर चक्क दिवाळीत मुलं मातीचा किल्ला बांधताना जशा पायऱ्या कोरतात ना तसंच वाटतंय. टंकाई किल्ल्याच्या दरवाजाची खूप मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे आणि आता फक्त काही अवशेष उरले आहेत. मी या किल्ल्यांना भेट दिली होती 2016 साली. तेव्हा दरवाजाची स्थिती फारशी चांगली नव्हती. हा दरवाजा आता पुरातत्व विभागाने डागडुजी करून बांधून नीट केल्याचं कळतं. टंकाई शांत आहे. खूप बांधकाम नाही. पूर्वी असेल कदाचित, आता फारसं अस्तित्वात नाही. पाण्याची मोजकीच टाकी आहेत, त्यामुळे मोकळा भाग मोठ्या प्रमाणावर आहे. टंकाई किल्ल्याचं आणखी एक वेगळेपण म्हणजे या किल्ल्याच्या माथ्यावर सपाटी भरपूर आहे. टंकाईचं पठार विस्तीर्ण आहे. गजबजलेला अंकाई आणि तितकाच शांत टंकाई. इथे गजबज आहे यांची. निवांतपणे फिरायची भरपूर जागा आणि छान हिरवं गवत. अजून काय हवं? आयुष्य सुंदर आहे. हवा हळूहळू बदलू लागली. वारा सुटलाय. इथल्या पाण्याच्या छोट्याशा तलावात सुंदर तरंग उमटवतोय. टंकाईच्या माथ्यावरचं हे आहे शिवालय. आज अत्यंत जीर्ण अवस्थेत असलेलं हे शिवमंदिर एकेकाळच्या शिल्पसौंदर्याच्या खुणा आजही बाळगून आहे. पावसाळी ढग हळूहळू जमू लागलेत. वाऱ्याचा जोर वाढतोय आणि इथल्या तलावात पाण्याच्या लाटा बघितल्यावर तर थोडा वेळ अजून थांबावंसं वाटतंय. पण मग ट्रेकही पूर्ण करायचा आहे. निघूया. सह्याद्रीतून पाय निघता निघत नाही. तो खिळवूनच ठेवतो. जायला निघालो की अरे थांब की थोडा वेळ, असंच तो प्रत्येक वेळी म्हणतो. आणि तरी जाऊ लागलो की लवकर ये परत असं हक्काने बोलवतो. आणि जाणवत राहतं की सह्याद्रीवर असलेलं आपलं प्रेम दरवेळी वाढतच जाणार आहे. किल्ल्यावरच्या बहुतांश वास्तू आज जमीनदोस्त झाल्या. एकेकाळी गगनभेदी तुतारी जिथे दुमदुमली तिथे आज रानपक्ष्यांचा किलबिलाट आहे. आणि अशा या गूढ शांततेत ही एक समाधी विश्रांती घेते. दिवस कल्ला, उन्हं उतरली आणि मी अंकाई गावात मुक्काम केला. गावातल्या शाळा हा माझा अजून एक आवडता विषय. नेहमीप्रमाणे किलबिलाट होताच. गाणी, कविता, मुलांचा उत्साह या शाळेत जरा जास्तच रमलो. आणि यांचाही एक वेगळा व्हिडिओ बनवलाय. डिस्क्रिप्शन मध्ये तीही लिंक आहे, नक्की बघा. पुढल्या भागात संस्कृती, परंपरा, तत्वज्ञान आणि एक वेगळ्या वाटेचा किल्ला यांचा सुंदर मिलाफ. भेटूया.
DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून. नक्की सहभागी व्हा.